कॅमेरामॅन जरा जवळ या. तर नमस्ते सर्वांना. आता मी जरा बाहेर कामासाठी चाललो आहे आणि तुम्हाला पण कामाला नेतो. काम म्हणजे काय, आता इकडे तुम्हाला हे दिसतंय हे बल्ब आणि इकडे जे हँगिंग लाईट्स आहेत ते मी आता क्रॉफर्ड मार्केटवरून अजून जास्त आणायला चाललो. तर आज आपण बघूया, जरा भाईच्या हातातून जरा कॅमेरा घेऊया. द्या भाई, थँक्यू. तुम्ही भाई बघू शकता. येता तुम्ही फिरायला, येता क्रॉफर्ड मार्केटला? नाही. तर आज आपण बघूया क्रॉफर्ड मार्केटमध्ये रेट किती आहे, कुठे काय मिळतं आणि कितीला मिळतं, बरोबर ना भाई? आणि आमची मम्मीला बाय बाय करा. बाय बाय. आमची दिलूला बाय करा. बाय. आणि मी आता चाललो आहे ट्रेननी. तर किती वेळ लागतो, कुठून पकडते ते सर्व तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्हाला एक दाखवायचं बघा. आता इकडे आपली ट्रेन आहे आणि आपण अशी ऑनलाईनही तिकीट बुक करू शकतो UTS ॲपमधून. म्हणजे कशी ट्रेनला तिकीटला लाईन लावायला नको. कांजूरमार्ग टू CST. हाँ 7-7. आता इथे बघा, मी क्रॉफर्ड मार्केटला आलो लाईटी विकत घ्यायला. तर आपल्याला इकडे आपले सबस्क्रायबर भेटले. तुम्ही बघता का, कोण बघता आपले चॅनल? नमस्कार, माझं नाव प्रशांत शिंदे आहे. माझ्या वाईफचं नाव प्रणिता शिंदे. माझी वाईफ आपले ब्लॉग दररोज बघत असते. रात्री जेवताना आम्ही पण जेव्हा पण बसतो तेव्हा आपले ब्लॉग्स नेहमी बघत असते आणि मलाही खूप आवडतं. आपण जर गावाबद्दल सांगता, कोकणाबद्दल सांगता, खूप खूप बरं वाटतं आणि खूप छान वाटतं. मी मुंबई पोलीसमध्ये आहे, मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशन. तर आपल्याला असे सबस्क्रायबर भेटतात ते खूप छान वाटतं. थँक्यू. डोर लॉक. अटके છે ओ થઈ જશે લાગુ નથી નાખી થઈ જાય. हेलो हाँ मिल गया कहीं भेजा नहीं है. किधर गया? बिल भी लगेगा. हैंडल का चार्ज अलग है ना? 200 और लगेगा. पुरं मार्केट उचलून आणलंय वाटतं. एक ही शीट मार्केट आहे. हा पण आता एक एक्झाम्पल बाई इकडे
अरे रे रे नाही हे जरा उचला. हे उचला ते ट्रेनने आणलं. बाई ट्रेनला तर गर्दी मस्जिद पासून 1.5 किलोमीटर 1 किलोमीटर हे आहे म्हणजे क्रॉफर्ड पासून 1 किलोमीटर ट्रेनला गर्दी किती आणि आपल्या विक्रोली पासून तेवढं 1 किलोमीटर. वा. रिक्षा जातात नाही नवीन म्हणजे लवकर असं. रिक्षा नाही टॅक्सी. हे काय काय आणलं माहिती हा टॅक्सी येतच नाही. आता बघूया आधी तू बस पाणी बिनी पी. लॉक कडी हा लाईट्स आणलेत. बघूया आता आपण काय काय तू आणला ते. कधी पाणी पी. तर इथे बघा मी क्रॉफर्ड मार्केट पूर्ण फिरून आलो आहे. त्यासोबत मनीष मार्केट बघितलं, BMC मार्केट बघितलं, अजून नियर बाय जेवढे मार्केट्स आहे ना सर्व राऊंड मारलं. आणि तुम्हाला मला एक एक्सपिरियन्स सांगायचा आहे. मम्मी जेवढी मजा मॉलमध्ये फिरायला येते ना तेवढीच मजा तुम्हाला मुंबईमध्ये अशा क्रॉफर्ड मार्केटला BMC मार्केट, बुल्लेश्वर मार्केट किंवा जे मनीष मार्केट म्हणतात त्याच्यावर फिरण्याला मजा येते. भाई बरोबर ना? खूप काय असतं ना बघण्यासारखं. एकदम वेगवेगळं असं आहे ना पक्षापेक्षांचे. हा पक्षी पण आणि तेही सांगायचं. त्यासोबतच त्या स्टेशन मस्जिद बंदरला उतरून सुद्धा येऊ शकतात आणि CST ला उतरून येऊ शकतात. पण चालत जातो. दोघांकडून बरोबर मधीच आहे ते. पिशवी चांगली आहे अजून मी चांगली पिशवी चांगली आहे पण एक बंद तुटला त्याचा आहे. हा एक पण तुटलाय काय. हा वजनच किती झालंय माहिती आहे आता. किती बापरे उचलत नाही. पिशवी चांगली होती तुटली असेल ना वजनाने. खूप हेवी आहे. नवीनच आहे. आणि त्यासोबत मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स शेअर करेल. किती रेट डाऊन करतात आणि कितीला कुठे काय पडतं तेही मी तुम्हाला सांगेल. मी हे सर्वांची रेट रत्नागिरीला सुद्धा काढली होती आणि मग मुंबईमध्ये क्रॉफर्ड मार्केटमध्ये कितीला मिळतं तेही तुम्हाला आता सांगतो मी. आणि मी काय काय घेतलं तेही आपण दाखवूया. बरोबर? गाठ तरी सुटू द्या. तर आता इकडे बघा फ्रेममध्ये मी भाईला आणि मम्मीला बसवलंय. आपली दिलू इकडे आणि काजल आपली आईच्या घरी गेलेली आहे. सुरुवातीला दाखवतो बघा हे काय आहे. एक एक सर्व सामान तुमच्या समोर ठेवा. पहिलं लावून ठेवा सर्व एक घ्या. हे मम्मी ना ट्रेनमध्ये ना टोचवतं ते वाटतं. हा मला पण आधी दुसऱ्या डबल. काय हे? हा गर्दी ना रे आता. हे किती आणले? 4 आणले 4. आणले. पहिले आपण 2 लावले आहेत ना. हो भारी आहे वजन बघा. मग क्वालिटीवाले आणले सर्व म्हणजे. आणि नंतर प्राईस डिस्कस करेल मी किती बाहेर MRP आणि कितीला देतात. त्यासोबत इकडे बघ हे 2 हाताने घे. ह्याचाच वजन जास्त झालं. कड्या हे सर्व कड्या आहे दरवाजा. आपल्या सर्व दरवाजाला 2 बाथरूमला हा एक मध्ये एक पाटी तर 4 दरवाजांना ते 8 काड्या लागले पाटून फोडून. बरोबर? बाकी मग हे काय हे सर्व एक काढ. ही पिशवीच काढा मी पूर्ण. बल्ब आहे ना. आरामात काढ. हे सर्व लाईट्स आहेत. ही पिशवी का नाही गादीवर ठेवत कारण सर्वीकडे टेकवली होती ना ही डीमार्टची पिशवी मी खाली. हे सर्व लाईट्स. अजून काय आहे का ह्याच्यात? हा हे सर्व स्क्रू दिलेले आहेत. स्क्रू हा कड्यांचे. आणि हे बघ हे पण एक सर्व काय काय वेगवेगळे ते हे बिजाग्र असतात ना ते सर्व है ना. तर अजून काय आहे का? आणि हे बघ हे माहिती आपल्याकडे एक नव्हतं प्लेट एक दिली नाही होती पहिली. हा तर एक मागून आणले मी. हा तेवढं बिल मध्ये त्यांनी 1 रुपया पण कमी नाही केला पण ते एक फ्री दिला फक्त. एक प्लेट. तर बाकी काय आहे का अजून? तो बल्ब आपला बदली करून आणला का हा? हो. आता सर्व मी तुम्हाला लावून दाखवतो. एक काढा. तर इथे सर्व बघा हे सर्व मी क्रॉफर्डच्या लाईट मार्केटवरून तुम्ही लोहार जॉली म्हणू शकता तिकडून हे सर्व आणलेलं आहे. मल्टिपल नाव आहेत. एकाच जागीत वेगवेगळे मार्केट आहेत आणि सर्व मार्केट फेमस आहेत. हा सर्व काय मिळतं तिकडे. चादरीपासून ते टोप्यापासून ते कपडेपासून ते म्हणजे क्रॉक्स मम्मी हे भांडी सजावटीचं सर्व सामान आणि सर्व काय. तर सुरुवातीला तुम्हाला इकडे दाखवतो. भाई तुम्ही हे उघडा आणि मम्मी तू हा बल्ब खोलून दाखव. तर हे कॉम्बिनेशन 300 रुपयाला पडलाय मला. ठीक आहे. हा बल्ब मला 100 रुपयाला पडलाय. तो बदली केला काय? हा म्हणजे 4 आहेत ना. एक हा बघा डिझायनर बंद असून पण चांगला. हा असाच ना सर्वीकडे 150-200 सांगतात मम्मी आणि तिकडे मला 100ला पडला हा. आणि हे सिस्टम बघा हे जे आहे ना रस्सी तर ही 200ला पडली म्हणजे टोटल दोघांनी 300ला पडलं 2 आयटम ते. तसे मी या रशीला होल्डर आहे. हा तसे मी 3 आणले. हा बल्ब तिथे लावायचा. गोल फिरवायचा त्याच्यात असं. हा लावू दे आता नको लावू. हा गोल फिरवला की लागतो बघा. लागला. आणि हा बंद सुद्धा चांगला वाटतो बघा. हे बघा. तर हे टोटल 300 रुपयाला पडलं मला. एक हा ही पूर्ण
सेट. नाहीतर असंच बाहेर गेलं की बल्ब 150-200 सांगतात हा. आणि हे 200-250 सांगतात, म्हणजे हे 350, 400-500 सांगतात हे. रशी सकट. हा रशी सकट असं हे. आपण हे ऑलरेडी लावलेले आहेत ना तिकडे घरी ते आपल्या. कमी पडले ना आपल्याला. तुम्हाला सांगतो रत्नागिरीच्या आपल्या टेरेसवरती टोटल 9 लागणार होते आणि मी 6च नेले होते, म्हणून आत्ता मी एक्स्ट्रा अजून 3 मागवले. तुम्हाला समोर 4 दिसत असतील, एक सॅम्पल म्हणून दाखवायला आणला मी. तर त्याची प्राईस मी सांगितली. त्यानंतर तुम्हाला इकडे दाखवतो. हे तर झालं ना. आणि हे काय मग मी दाखव. हे एकच काहीतरी उचल थोडंसं. हे तुम्हाला दिसतंय हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो, जवळ करून दाखवतोय बघा. हे स्ट्रिप्स असतात ना, लाईटवाले स्ट्रिप्स, हा ते कुठे लावायचे असतात म्हणजे असे लावले ना, असे कुठे पण. हा झाडा बिडाला लावतात नाही का. हा पण हे आपण आपल्या वरच्या टेरेसच्या पहिला जो आहे ना काचीचा रूम, त्याच्यामध्ये लावणार आहे. त्याच्यामध्ये लावलं. ही मी घेतले 14 मीटर. खूप आहे मग. 14 मीटर पडली 1400 रुपयाला. बापरे. 1 मीटर पडते 100 रुपयाला. 100 रुपये. आता तुमच्या इकडे जवळपास किती रेट आहे तुम्हाला माहिती आहे, पण त्यांनी मला 100 रुपयाला दिली. मुलं 10 रुपये 20 रुपये कम करू, तर ते नाही, मग 10 रुपये पण कम केले असते तर माझे 140 रुपये कमी झाले असते. तर कमी काहीच नाही केले. तर ही मला 1400ला 14 मीटर पडली. 7-7 मीटर 2 घेतलेत. बरं ना, आम्ही तेव्हा घर नाही बनवला म्हणून तुझ्या आवडीने आता तुला हवं तसं तू करतोय ना. आता हेच लाइटिंग पण सर्व डोका लावून करणार आहे. 7 मीटर आणि 7+7 मी घेतली आहे. 7 मीटर आपली जी काच लावली ना टेरेसला रत्नागिरीला, त्याच्यावरती 7 मीटर बाहेर लागणार आहे आणि 7 मीटर आतमध्ये लागणार आहे. आणि त्याची लाईट वरती जाणार आहे, पूर्ण लाईट म्हणजे वरती पत्र्यावरती, आणि ते दिसायला वेगळं दिसेल आणि तुम्हालाही आवडेल ते सर्व. तर अशा प्रकारे हे सर्व लाईट्स, बाकी सर्व तुम्ही असं एक एक उघडू शकता. आता मम्मी तू हा हे काय भाई, हा तुला हे सांगू काय आहे, हे काय असेल सांगा. काय आहे हा बॉक्स 1200ला आहे मम्मी. हा बॉक्स, हा बॉक्स. हा तर त्यांनी मला 100 रुपये ऑफ केले. हा हे सिस्टम काय आहे बघ, जॉईंट आहे काय त्याला. हे बघ, हे काय सिस्टम आहे माहिती आहे का. हा ॲक्च्युली मी दाखवलं असं लावून, तुम्हाला लावून दाखवलं, त्यांना मी व्हिडिओमध्ये दाखवलं. मी तुम्हाला समजवतो. तो झिरो बल्ब नाही नाही, मग झिरो बल्ब आणलाच नाही तू. हा 550ला पडलाय मला हा एवढं. हे काय करायचं माहिती आहे, पाणीच्या टोकरीमध्ये जर तू ठेवलं, पाण्यामध्ये जर बुडवलं एवढं, हा तर पाण्यामधून वाफ येते. अच्छा. म्हणजे हे डिझायनिंग, आता समजा आपण बाहेर जेवायला बसलो ना, हा मधोमध जर ठेवलं ना तर मस्त वाटेल. पाण्यामध्ये वाफ येते पूर्ण पाण्याला. हा ते बर्फ टाकल्यावर बघ कसं वाफ येते, वाफ येते. हा तशी सिस्टम. मस्त. हे मशीन त्याची आहे. त्याला मशीन लागेल हे अच्छा. करायला, म्हणजे फक्त जेवणापुरती लावायचं मध्येच ते. हा, हा. तर हे 600 बोलले होते, मला 550ला एक बॉक्स दिला. तसे 2 बॉक्स आणले ते बघ, एक आणि ते असा. हा आडवा ठेवते आणि दिला. ठीक आहे. त्यासोबत मी तुम्हाला सर्वांना प्राईस का सांगतोय, ह्याची हेल्प तुम्हाला सुद्धा होणार आणि ह्याची हेल्प मला सुद्धा होणार. जर ह्याच्यापेक्षा स्वस्त जर तुम्हाला मिळालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम जर मी कुठे कधी जाईल तर मी तुमच्या हिशोबाने मी रेट लावेल. मी तर ॲक्च्युली मी रेट कमीच करतो सर्वीकडे. तर हा बॉक्स पण तोच आहे, तो बॉक्स पण तोच आहे. हे सर्व डिस्प्ले सर्व लावून तुम्हाला आम्ही रत्नागिरीच्या टेरेसवरती लावून दाखवणार आहे. बरोबर. हे सर्व तिकडच्यासाठी आणलेलं आहे. त्यासोबत हां, भाईचं ज्यावेळी ते बंद होईल त्यावेळी ती व्हाईटवाली पिशवी उघड तू. भाईचं झालं की व्हाईटवाली पिशवी उघड. आणि त्या व्हाईटवाल्या पिशवीमधले तुम्हाला सांगतो ते उघडलेलं आहे, त्यातलं एक पीस संपलं. 3 पीस असेच आपले सबस्क्रायबर भेटले, त्यांना पण मी थोडं डिस्ट्रीब्यूट केलं. हां, तुला विचारत होते व्हिडिओमध्ये तर 1-2च आले काहीतरी, आणि बाकी असे 3-4 जण पण येतात, पण कोणाकोणाला व्हिडिओमध्ये आवडतं, कोणाकोणाला नाही आवडत, पण असे ओळखतात आणि भेटतात. मला तर खूप चांगलं वाटतं आणि तुझ्याबद्दल आणि सर्वांबद्दल विचारतात. हां, ते आणले तर एक तुला घे, एक भाईला द्यायचा टेस्ट करायला. काय चिक्की भाई आहे, काही चिक्की आहे भाई. काय ते एक खजूरची ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूट चिक्की सारखं हां, एक खजूरची ड्रायफ्रूट आहे आणि एक अंजीरची ड्रायफ्रूट आहे. तर हे पाव किलो मला 140 रुपयाला पडलं. त्या पाव किलोमध्ये किती पीस आहेत ते आता काय माहिती, मला माहीत नाही. 10-12 असतील. 4 तर संपले तिकडेच आणि बाकी मला वाटतं 12 पीस असतील. 12. भाई खावा ते भाई, टेस्ट सांगा कशी आहे. 3, 7, 8, 9, 10, 11, 12. हां, मी ते टेस्ट करा. मी तर टेस्ट केली, मला तर खूप आवडली आणि मला हीच आवडते अशा प्रकारे. मी तुम्हाला सांगतो, मला मिठाई जास्त आवडत नाही, पण मिठाईमध्ये जर मला काय आवडत असेल
तर ही गोष्ट आहे, दाखव तुम्हाला. त्याला आवडत नाही ना ती गोष्ट, तुम्हाला मुद्दाम करून दाखवतो. हे बघा, ही गोष्ट मला खूप आवडते मिठाई. आणि तो भात खात नाही, पण तुमच्या समोर तो भात खाऊन दाखवतो, म्हणजे घेऊन दाखवतो पण खात नाही नंतर. त्याला तो भाकरी आणि चपातीच खातो. भाई कशी आहे ती चवीला? चांगली आहे ना? हे कुठून आणलं माहिती आहे भाई? ते ड्रायफ्रुट्स मार्केट आहे बघा, तिकडून आणलं. मग मी तू कर टेस्ट. बाहेरून आवाज येतो म्हणून जरा दरवाजा बंद करतो. खजूरची बनवलेली आहे. खजूर आणि अंजीर. तुला कोणती मिळाली काय माहिती बघ. तुला कोणती मिळाली? मला अंजीरची. अंजीरची ना, बरं झालं. भाई तुम्हाला कोणती मिळाली? हा खावा खावा. तर ह्याची पाव किलो 160 मम्मी. तीच आहे, हीच आहे. एकच आहे ना. ठीक आहे, एवढंच मी दुपारी काहीतरी खायला घेतलं, म्हणजे बोललो काहीतरी घेऊन येऊया ना वेगळं. तर ते झालं. आता त्यानंतर ते दाखवा भाई, ते दोन. तू एक हातात घे भाई, ते हातात घ्या. हे हा, हे दाखवा. हे हेवी आहे मटेरियल. एक दाखवा. एक घे मम्मी, एक उघड बघ. हे 6 वाले आहेत. हे आपल्याला वरच्या टेरेसवरती आतमध्ये लावायचे आणि पाठच्या रूममध्ये लावायचे आहेत. असे कपडे लटकवायला. हां, तर हे आणि तुम्हाला माहिती आहे ना मम्मी, आपण कुठे फिरायला गेलो किंवा कोणते माणसं फिरायला आले तर कपडे लटकवायला खूप लागतात. खूप लागतात. है ना? नाहीतर इकडे तिकडे पिशव्या ठेवायला लागतात. कितीला पडला माहिती आहे तुला? एक हेवी आहे ना एकदम, वजन आणि क्वालिटी खूप आहे. तर एक मला 120 रुपयाला पडलं हे. आपण यातले किती नेलेले पहिले? दोनच नेलेले ना? दोनच नेले होते. तर 120ला पडलं. 480चे 4. ह्याच्यात पण काहीच कमी नाही केलं, काहीच कोणत्याच गोष्टीत काही कमी नाही केलं जास्त काय. त्यानंतर मग हा बॉक्स मम्मी भाई उघडा तुम्ही, आणि मम्मी तो बॉक्स उघडतो एक. गाठ सोडायला गेली बाई. हां मम्मी, तोपर्यंत तो बॉक्स उघडतो. आता बघा ते लॉक कसे प्रॉपरली बांधून ठेवलेले आहेत, दाखव. दिसतात एकदम प्रॉपरली बांधून ठेवले. म्हणा मी उघडत नाही, आणि तुम्हाला वरतून दिसलंच असेल ते असं गोल फिरवतात ना, गोल लॉकर सारखे. आता मी तुम्हाला डिफरन्स सांगतो बघा. तो कडी दाखव, वजन असेल ना ते. आपली ही आपली ही बघ, ही नॉर्मल कडी जी आहे ना, ही वाली, ही नॉर्मल कडी जी बाथरूमला आणि सर्वांना लावू शकतो, ती मला 100 रुपयाला पडली. त्याच्यातच जरा हॅवीवाले घेणार तर ते 300-400ला पडतात. आपण जर मी जो गोलवाला घेतलाय हे, तर ते मला 500 रुपयाला एक पडलंय, आतला बाहेरचं. तुला रत्नागिरीला कितीला सांगितलं होतं हे गोलवालं? 800 रुपये, 1000 रुपये. इकडे 500 रुपयाला पडलं. जेव्हा आम्ही दरवाजे बघायला गेलो ना, तेव्हा तिथेच आम्ही बघितलं, ते एवढे महाग सांगितले, मग कपून तिथे घेतले नाही. आणि ते हँडलवाले असतात ना, हँडलवाले उघडतात, हे 500 रुपयाचं. ते हँडलवाले विथ लॉक सिस्टम आणि ते सर्व सिस्टम पूर्ण 1800 रुपयाला. आणि रत्नागिरीला ते 2200-2500 पर्यंत पडत होतं ते. तर एवढं सर्व डिफरन्स असतात कडीमध्ये पण. तर हे 2 घेतलेत मी आपल्या 2 वरच्या डोअरसाठी, आणि बाकीचे 4 डोअर्स आहेत ते त्यातले दरवाजे त्या बाथरूमला आणि बाकी सर्वांना ते तसेच सिस्टम घेतलेले आहेत. तर असं सर्व झालेलं आहे. हे आपलं तू एक आणलं, त्यांनी आपल्याला 3 दिले नाही होते ना डिझरचे. गिझरमध्ये नव्हतं त्याच्यात, तर ते आलं. तर अशी सर्व शॉपिंग झालेली आहे. डिझर पण लावलेलं आहे आणि एकाला हे एक लावलेलं नाही आहे. अशी सर्व शॉपिंग झाली. मम्मीला, काजलला, भाईला, दिलला कोणालाच काय नेलं नाही, कारण खूप फिरायचं होतं आणि सर्व बघून घ्यायचं होतं, आणि सर्व मला मार्केटसुद्धा बघायचं होतं. तर मार्केट खूप छान आहे. जेवढी मॉलमध्ये फिरायला मजा येते तेवढीच तिकडे सुद्धा फिरायला मजा येते. पण जेव्हा आपण एक एक वस्तू जेव्हा हातात घेतो ना, जेव्हा वजन वाढतं ना, तेव्हा येताना खूप त्रास होतो. नाही, तेव्हा वाटतं कोणतरी बरोबर पाहिजे. नाही, तुम्हाला एक सांगू, फक्त तुम्ही ना बघायलाही गेलात ना तरी खूप छान वाटतं. खूप काय व्हरायटी, कपडेपासून ते भांडीपासून ते एकदम डिझायनर आपले आर्टिफिशियल फ्लावर्स असतात. आम्ही 3 जण गेलो होतो नाही का, काजल, तू, मी सर्व खरेदी करून आणलं, डिझर वगैरे सर्व. मशरूम बोलतो, हे आपला झुंबर पण आणला होता. आणि त्यासोबत आपण लावायचा आहे, आणि त्यासोबत नळ पण घेतले होते सर. नळ घेतलेले सर्व. तर अशी सर्व शॉपिंग होती. मी तुम्हाला रेट सांगितले. मार्केट खूप छान आहे. मी तर तुम्हाला रिकमेंड करेल घ्यायला. तर जावं, तिकडं स्वस्त आहेत, क्वालिटीवाले पण आहेत. डिपेंड, आणि तुम्हाला कोणतेच शॉप मी रिकमेंड करत नाही, कारण सर्वच होलसेल शॉप्स नाहीत मम्मी तिकडे. हा, तर बघा, हाच बल्ब मला 100 रुपयाला पडला. ते एकीकडे 150 पण बोलतात आणि एकीकडे 200 पण बोलतात आहे, आणि क्रॉफर्ड मार्केटलाच बाहेर पण आत पण. तर तुम्हाला रेट माहिती पाहिजे, आणि तुम्ही ॲक्च्युली सर्वीकडे विचारा, आणि मग तुम्हाला समजेल की कोणतं दुकानवाला किती स्वस्त देतोय आणि काय देतोय. तर तुम्ही फिरू शकता, आणि एकदम मस्त मला वाटलं. आता हे सर्व लावल्यानंतर तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवू. घेतलं तर आम्ही लावणारच. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. घंटी वाजवा. बाय बाय. बाय बाय. बाय खाल्ली बाय बाय नको.
खाल्ली आता सगळं? भाकरी आणि भाजी खाचल. चला इथे बघा, मी तुम्हाला सांगतो एवढा लांब गेलो ना, पण मी बाहेर काहीच खाल्लं नाही आणि ॲक्च्युली मी जास्त काय खायचं नाही, कारण घरी बघा किती छान रेसिपी बनली आहे. रेसिपी म्हणजे काय डिश बनवलं आहे, तर इकडे नाचणीची भाकरी, त्याबरोबर इथे बघा पनीरची मस्त ग्रेव्हीवाली पनीर बनवली आहे. आता नाव काय, कोणती रेसिपी बनवली ते मला माहित नाही, पण रेसिपी नाही बनवली, अशीच बनवली. आणि त्यासोबत आपला थोडासा बटाटा फ्राय. तर या जेवणासाठी मी ॲक्च्युली कधी बाहेर जास्त खात नाही, कारण मला हे असं खूप आवडतं. आणि असं नाही की नेहमीच भात खातो, तर असं कधी कधी भाकरी असे, पण कधी कधी आम्ही दाखवत नाही. तर यावेळी आम्ही दाखवलं. बघा तो व्हिडिओ एंड केला होता म्हणून मी आता परत शूट केला की असं जेवण सुद्धा असतं आमच्याकडे. हा आमचा डिनर आहे, माझा डिनर आहे. मग यानंतर मग मी झोपणार आहे. तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आपली दिल बघा कशी झोपली आहे, लादीला तोंड लावून झोपली आहे. दिलू कशी झोपली आहे तू? कशी झोपली आहे? लपून झोपली आहे, लपून झोपली आहे. बाबू माझी लपून झोपली आहे. दिलूचा दिल बघा किती छान आहे ना, शेपटी हलवते बघा. झोपली नाही आहे, मुद्दाम झोपली आहे ना दिलू? होय, मुद्दाम झोपली आहे.